बघा, निवडणूक ही नेहमी मेरिटवरती लढवली जावी ह्या मताचा मी आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीची टीका-टिप्पणी कधीच केली नाही. विकास आणि तळवडे जिल्हा परिषदेमध्ये येणारी 4 गावं भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय गरज आहे, कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट झाल्या पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये कुठली आव्हानंही ते उभी राहू शकतात, या संदर्भातच आम्ही बोललो. आणि आमच्या दृष्टिकोनातून, मतदाराच्या दृष्टिकोनातून ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आजच्या घडीला विकासाचं विजन तुम्ही घेऊन जात आहे. साधारणपणे विजय जो आहे तो किती फरकाचा मिळू शकतो ते अंदाज? बघा, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कार्यकर्त्यांची एवढी सगळी संघटनात्मक मेहनत आहे, त्यामुळे निश्चितपणे एक चांगलं यश इथे महायुती संपादित करेल. कुठच्या जिनून समस्या या मतदारसंघातल्या तुम्ही हेरलेल्या आहेत? तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी गावं आहेत ही आता गावं राहिली नाहीत, ही शहरीकरणाकडे ह्या गावांची वाटचाल झालेली आहे. त्यामुळे बाजारपेठेचं सुदृढीकरण असेल, इकडचं जे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, आता चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना, सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 4 मोठी स्टेशनं, त्याचं बाहेरून इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी अपग्रेड केलं. आता इथून पुढे इथे सावंतवाडीचं टर्मिनस असेल, तिथे जास्तीत जास्त थांबे मिळणं असेल, प्रवाशांसाठी सोयीसुविधा वाढवणं असेल, इकडच्या पाण्याच्या सुविधा ज्या असतील, आपण एक बघितलं तर मळगाव, निरवडे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये आता बऱ्यापैकी प्लॉटिंग आणि बाहेरचे संपूर्णपणे लोक जे आहेत ते इथे राहत आहेत, त्यांचं नंबर 1 चॉईस इथे आहे. त्याच्यासाठी अपग्रेडेशन झालं पाहिजे. पाणी आणि सर्व बेसिक ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी आम्ही आग्रही असू. उत्सवपूर्ण मतदानाला सुरुवात होते, गर्दी पाहायला मिळते, चुरस पाहायला होते. काय इम्पॅक्ट असेल, कारण युवक पण आता मैदानात उतरलेले आहेत? नाही, नक्की युवकांचा सर्वात मोठा सक्रिय असा सहभाग इथे दिसतो आणि हा सक्रिय असा सहभाग हा द्योतक आहे की एक चांगलं लोकशाहीचं चित्र आज इथे संपूर्णपणे उभं राहत आहे. गोवा राज्याने आज सावंतवाडी, सिंधुदुर्ग म्हणजे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे रोजगारासाठी गोव्यात जातात त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. सिंधुदुर्ग गोवा हे एक वेगळं भावनिक नातं आहे आणि त्यानिमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी जे तिकडच्या म्हणजे आमच्या तरुणांसाठी जी सुट्टी जाहीर केली त्याबद्दल आम्ही सर्व सिंधुदुर्गाचे नागरिक त्यांचे मनापासून आभारी आहोत.